शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषी मूल्य या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे हार्दिक स्वागत। तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आले लागवड करून महिना ते 40-45 दिवस भरपूर जणांना झालेले आहेत। तर मित्रांनो या कालावधीमध्ये भरपूर सततच्या पावसानंतर थोड्याफार प्रमाणामध्ये आले पिकामध्ये आळी पडल्याची दिसते, त्याचबरोबर थोडं पीक जास्त पावसामुळे पिवळं हल्ले म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य त्याला जमिनीतून शोषल्या जात नाही आहेत, किंवा बऱ्याचशा जणांनी बेसल डोस दिलेलं नाही, त्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य दिलेलं नाही आहे, त्यामुळे काही प्रमाणात बुरशीही वरतून पानावरती ठिपके पडण्याची शक्यता इथून पुढे दिसते। त्यामुळे आपण आले पिकावरती पहिली फवारणी कोणती घ्यावी जेणेकरून आपल्याला बुरशीचा पण म्हणजे करपा जो आहे त्याचं पण नियंत्रण मिळेल, त्याचबरोबर आळीचं पण नियंत्रण मिळेल, त्याचबरोबर थोड्याफार प्रमाणात जे पिवळं आले तुम्हाला दिसतं आहे ते पण कवर होईल। तर या संपूर्ण विषयावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत। तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जे कोणी शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन आले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बरोबरच बेल आयकॉन दाबायचं आहे जेणेकरून आले संबंधित व्हिडिओ तुम्हाला यानंतरही पाहायला मिळतील। चला तर व्हिडिओ सुरू। तर मित्रांनो सर्वात पहिला मुद्दा येतो आळीचा। तर मित्रांनो या अवस्थेमध्ये आळी येत असते, तर आळी जे आहे ते कोंब कतरून टाकते शेंडा कोंबाचा, किंवा पानांना खाते आणि त्या पानं थोड्या असल्याकारणाने जे अन्न जमिनीतून मुळांद्वारे येतं आणि त्या अन्न पानामध्ये अन्न तयार होतं, तर ते या कालावधीमध्ये पानं एक दोनच असतात आणि ते जर डॅमेज झाले तर तुमचं त्याची वाढ चांगली होऊ शकत नाही, त्यासाठी आपल्याला आळीवर या कालावधीमध्ये नियंत्रण ठेवणं खूप महत्त्वाचं असतं। दुसरा मुद्दा येतो की सतत 1-8 दिवसापासून महाराष्ट्रभरात पाऊस चालू आहे, त्यामुळे करपासुद्धा येण्याची थोडीफार शक्यता आहे, तर त्यामुळे आपण बुरशीनाशकाचा वापर करणं खूप महत्त्वाचं आहे। तर मित्रांनो आळीसाठी आपण ॲम्प्लिगो नावानं सिजंटा कंपनीचं जे औषध मिळतं किंवा हे कंटेन असणारं कोणत्याही कंपनीचं तुम्ही औषध घेऊ शकता, तर याची फवारणी करत असताना प्रति 20 लिटर पाण्यासाठी 10 ml या प्रमाणात वापरायचं आहे। त्याचबरोबर तुम्हाला अवतार वापरायचं आहे, अवतार म्हणजेच झिनेब 68% आणि हेक्झाकोनाझल 5% हे त्यातले कंटेन आहे, तर हे अवतार तुम्ही 40 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपाला वापरू शकता। आणि जो पिवळापणा तुम्हाला दिसतो आहे तर तो तुम्हाला जर घालवायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्ही चिलीमिक्स कॉम्बी किंवा स्प्रेईंगसाठी वापरला जाणारं कोणतंही मायक्रोन्युट्रंट एक चांगल्या कंपनीचं घ्यायचं आहे फक्त, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट अजून चांगले मिळतील, तर हे मायक्रोन्युट्रंट त्याच्यात वापरायचं आहे। या मायक्रोन्युट्रंटमुळे तुमचं जो पिवळे झालेले आले दिसत आहे तुम्हाला उगवत्या वेळेस पिवळे दिसत आहे, तर ही सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असते तर ती आपण स्प्रेईंगद्वारेसुद्धा भरून काढू शकतो। तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला या 3 गोष्टी फवारणी करत असताना वापरायच्या आहे, त्यामुळे तुमचा करपाही कवर होईल, आळीही कवर होईल आणि जे पिवळं आले झालेले ते सुद्धा चांगल्या पद्धतीने कवर होईल। आले पिकात कंदकूज होऊ नये यासाठी उपाययोजना हा जो व्हिडिओ मी यापूर्वी टाकला होता तर त्यामध्ये रूट मित्र नावाची जी किट होती बऱ्याचशा शेतकऱ्यांना पाहिजे आहे परंतु त्यांच्याकडे मिळत नाही आहे अशा अडचणी आहेत। तर मित्रांनो ती तुम्ही ऑनलाईनही मागवू शकता, तुम्हाला जर मागवायची असेल तुम्ही 76-20-64-74-70 या माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा, मी तुम्हाला ऑनलाईन कशी मागवायची तिची पूर्ण डिटेल तिथून देतो, तुम्ही त्या पद्धतीनं मागवू शकता। तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। धन्यवाद, आभारी आहे।